नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे चक्रीवादळांना नावं कशी देतात. बघा, हा व्हिडिओ करंटच्या रिलेटेड आहे. जे आत्ताच बघा गुजरातच्या किनाऱ्यावर काय आलं, एक वायू नावाचं चक्रीवादळ आलं होतं, सायक्लोन. तर ते नाव कसं दिलं गेलं आणि जे आपले बघा 1-2 महिन्याआधी म्हणजे मे महिन्यात जे बंगालच्या उपसागरातून बघा जे पहिलं तामिळनाडू आणि आंध्र साईडला येणार होतं, पण ते चक्रीवादळ ओरिसा आणि पश्चिम बंगाल किंवा बंगालकडे वळालं. ते होतं फॅनी चक्रीवादळ. तर हे फॅनी वायू ते नाव कसे दिले जातात चक्रीवादळांना, तर त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. बघा, त्याच्याबद्दल माहिती काय बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, नाव कसे ठरवतात. बघा, जगभरात जे उष्णकटिबंध आहे बघा, म्हणजे ट्रॉपिकल झोनमधले जे भागात चक्रीवादळ येतात बघा, तर ते चक्रीवादळांची नावे घेतली जातात. आणि या चक्रीवादळामुळं जे देश प्रभावित होतात, म्हणजे ज्या ठिकाणी ती धडकली जातात, आणि बघा मग इंडोनेशिया वगैरे देशामध्ये सुद्धा चक्रीवादळ आलं होतं. तर हे प्रभावित होतात, ते काय करतात, देश स्वतःची एक नावे देतात. म्हणजे त्या वर्षी समजा त्या ठिकाणी आलं, सिरियल वाईज हे नावं घेतली जातात त्या भागातले, तर त्यांना ती नावे दिली जातात. त्या देशाने त्यांच्या भाषेतील काही नावं चक्रीवादळांना देऊ केलेली आहेत. बघा मित्रांनो, आपल्याकडील कोणकोणती नावे दिली आहेत. तर हिंदी महासागरातील चक्रीवादळांच्या गटात 8 देश आहेत. जे इंडियन सी बघा, तर ज्या इंडियन सीमध्ये जे चक्रीवादळ येतात त्या गटात 8 देश काय करतात, नावं देतात. त्यामध्ये भारत आहे, बांगलादेश आहे, मालदीव आहे, श्रीलंका आहे, पाकिस्तान आहे, म्यानमार आहे, थायलंड आहे आणि ओमान आहे. पुन्हा एकदा बघा, इंडियन ओशनमध्ये जे 8 महत्त्वाचे देश आहेत तर ते चक्रीवादळांना नाव देतात. त्यामध्ये भारत आहे मेन, बांगलादेश, मालदीव आहे, श्रीलंका आहे, पाकिस्तान आहे, म्यानमार आहे, थायलंड आहे आणि ओमान आहे. या देशांनी प्रत्येकी 8 नावं आजपर्यंत दिलेली आहेत. तर बघा, भारताने देऊ केलेली नावं अशी आहेत: अग्नी, आकाश, बिजली, जल, लहर, मेघ, सागर, वायू. बघा, ही चक्रीवादळाची नावं तुम्ही नीट लक्ष दिले तर ही नावं अशा कोणत्या व्यक्तीवरून दिलेली नाहीत. का दिली नाहीत? कारण जर व्यक्तीवर नाव दिले तर त्यामध्ये गटामध्ये काय होऊ शकतं, संघर्ष होऊ शकतो, किंवा काही लोकांच्या मनामध्ये भावनासुद्धा दुःख होऊ शकतात. जर समजा एक्झाम्पल पाहिलं तर एखाद्या राजाबद्दल नाव देऊ शकत नाही, कारण एखादा राजा जर शांतप्रिय असेल आणि तुम्ही त्या चक्रीवादळाला जर नाव दिलं शांतप्रिय समजा, तर चक्रीवादळ काय असतं, विनाशकारी असतं. त्याच्यामुळे त्याची नावं काय देता येत नाही. म्हणजे अशी नावं दिली जातात जे आपले, समजा उदाहरणार्थ बिजली बघा, याच्याने काय होतं, नुकसानच होतं ना. बिजली म्हणजे समजा एक ठिकाणी जर वीज पडली तर त्याने काय एखाद्या जीव किंवा वित्त हानी होती, म्हणून अशी नावं दिली जातात. लहर बघा, मेघ बघा, सागर बघा, हे नाव काय आहेत, अशा व्यक्तीशी रिलेटेड नाही किंवा एखाद्या गटाशी किंवा समुदायाशी रिलेटेड नाहीत, अशी नावं दिली जातात. आणि असे जर समुदायाशी एखाद्या जर भावना दुखत असतील तर ते नावं देण्यास बंदी घातलेली आहे. पुढे पहा मित्रांनो, आत्ता जे चक्रीवादळ आले तर हे वायू नाव शेवटचं बघा कोण दिलं आहे, भारताने देऊ केलेलं आहे. बघा, आता हे नाव कोण देतं आणि कसे देतात याबद्दल आणि कधीपासून द्यायला सुरुवात झाली आपण आता ते पाहणार आहोत. पहा मित्रांनो, काय झालं तर 1953 साली अमेरिकेच्या मायावी स्थित कुठं, अमेरिकेमध्ये जे 1953 पासून याला सुरुवात झालेली आहे. आणि अमेरिकेचे जे मायावी स्थित सेंटर आहे बघा, नॅशनल हेरिकेन सेंटर म्हणून ओळखलं जातं. आणि वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन म्हणजे काय म्हणतात, वर्ल्ड WMO आणि नॅशनल हॅरिकेन सेंटर यांनी काय केलं, 1953 पासून काय केलं, ते चक्रीवादळ येतात उष्णकटिबंध जे ट्रॉपिकल झोन आहे बघा. तर ट्रॉपिकल झोन तुम्हाला माहीत असेल, कर्क आणि मकर वरचं जे रिजन आहे बघा, त्याच्यामध्ये ट्रॉपिकल झोन मानला जातो, जिथे सूर्याचा उजेड हा सरळ किंवा लंबवृत्त असतो. अशा भागात काय म्हणतात, ट्रॉपिकल झोनमधला, जिथं जास्त प्रमाणात सूर्याचा उजेड असतो. तर यांनी काय केलं, ह्या भागामध्ये जे तुफान आहेत बघा, तुफान मराठीत सांगतो, चक्रीवादळ येतात बघा, यांना काय केलं, चक्रीवादळांना एक नाव देण्याची प्रथा सुरू केली. कधीपासून सुरू केली, 1953 पासून सुरुवात झाली बघा. 1953 पासून हे नावं देण्यास सुरुवात झाली. एक पॅनल निर्माण केलं होतं आणि त्या पॅनलद्वारे हे नावं देण्यास सुरुवात केली. बघा, हिंदी महासागर झाली. पहिल्यांदा काय होतं, हिंदी महासागरात नाव नव्हते देत बघा. यांनी काय सांगितलं, हिंदी महासागरात पहिल्यांदा नावं नव्हते देत, पण काय झालं, नंतर हे नावं देण्यास सुरुवात झाली. पहिलं नावं
काय देत नव्हते, कारण का या रिजनमध्ये जर काय असं नाव दिलं त्याच्यामध्ये, कारण हा रिजन हा जास्त वादग्रस्त होता पहिल्यांदा, त्याच्यामुळे नाव देण्यात काही सुरू झाली नव्हती एवढी इथं, आणि किंवा इथे नाव पण नव्हते देत. 2004 साली काय झालं, WMO यांनी काय केलं, आंतरराष्ट्रीय एका पॅनलचं भंग केलं होतं बघा. याच्यानुसार काय झालं, यांनी काय केलं, आपल्या आपल्या भागात आंतरराष्ट्रीय पॅनलचं भंग करून त्यांनी काय केलं, आपल्या आपल्या भागात काय केलं, नाव देण्यास सुरुवात केली होती. आता हिंदी महासागर येते बघा रिजनमध्ये, आता रिजन वाईज नाव देण्यासाठी पण प्रथा कोणी सुरू केली होती, WMO आणि नॅशनल हॅरिकन सेंटर. तुम्हाला विचारतात की जे ट्रॉपिकल झोनमध्ये तर नाव देण्यास सुरुवात कधीपासून झाली किंवा कोणी सुरू केलं, तर याचं उत्तर 1953 साली अमेरिकेने सुरू केली होती. अमेरिकेच्या एक पॅनलद्वारे सुरू झालं होतं. ते पॅनलमध्ये कोण, नॅशनल हॅरिकन सेंटर व वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन याद्वारे सुरू झाली होती. पण आपल्या ज्या इंडो सीमध्ये लेवलला म्हणजे इंडियन सी बघा, त्या रिजनमध्ये नाव देण्यास सुरुवात नव्हती झाली. पण 2004 साली काय झालं, 2004 साली काय झालं, WMO द्वारा काय झालं, एक पॅनलद्वारे नाव देण्यास, रिजन वाईज नाव देण्यास सुरुवात झाली. आता इंडियन सीमध्ये काय झालं, जे तिथं आपले चक्रीवादळामध्ये देश प्रभावित होतात, तर त्या प्रभावित झालेले 8 देश काय करतात, आता नाव देतात. त्यामध्ये भारतसुद्धा आहे. आणि भारताने आता जे गुजरातात धडकलं नाव, जे चक्रीवादळ येऊन धडकलं बघा, त्याच्यासाठी काय दिलं, वायू नाव दिलं होतं. मागं फॅनी हे एक नाव दिलं सुद्धा होतं. पुढं पहा मित्रांनो, भारत सोडून इतर देशांसुद्धा काय नाव दिलं, असे किती नावाची सूची चालली मित्रांनो, तर आपल्याकडं 64 नावाची सूची बनवलेली आहे. यामध्ये एका देशाद्वारे 8 नाव दिले जात होते. पुढं पहा, आणि जे फॅनी नाव दिलं होतं बघा, जे आत्ताच झालं, तर ते फॅनी नाव कोण दिलं होतं, याचं नामकरण बांगलादेशनी केलं होतं. आणि याचा अर्थ फॅनी म्हणजे नागाचा फणी आहे का, फण काढतो बघा, ते नाव याला फानीवरून फॅनी केलं होतं त्यांनी, आणि ते नाव, त्याचा अर्थ होतो नागाची फडी, देण्यात ठेवा फानीचा. पुढं पहा मित्रांनो, बघा हे नावं ठेवताना मी तुम्हाला मागं सांगितलं की याच्याने काय होतं, अनेकांच्या भावनासुद्धा दुखावल्या जातात. अशी एक घटना घडली होती बघा 2013 साली. 2013 साली काय, महासेन नाव ठेवण्यात आलं होतं. काय ठेवलं होतं, महासेन हे नाव ठेवण्यात आलं. त्याच्यामुळे काय झालं, काही आपत्तीसुद्धा त्याच्यावर, म्हणजे काहींच्या भावना दुखावल्या जातात. कारण श्रीलंकामध्ये काय आहे, महासेन नावाचा एक राजा होता, आणि तो अतिशय शांतिप्रिय होता. आणि शांतिप्रिय असल्यामुळं काय झालं, लोकांनी हे नाव आपत्ती, कारण चक्रीवादळाने काय होतं, चक्रीवादळाने नुकसान होतं, लोकांची शांती किंवा नुकसान करतं, असा राजा असू शकत नाही, म्हणून यावर काय केलं, आपत्ती दाखवली होती. म्हणून याचं नाव त्यावेळी काय बदलून काय केलं, VRU नाव ठेवलं होतं बघा. महासेनचं नाव बदलून त्यावेळी 2013 साली एक घटना घडली होती 2013 साली, तर VRU केलं. तर तुम्हाला राज्यशास्त्र क्वेश्चन भेटतं बघा, ही प्रथा कधी सुरू झाली, कोणी केली. भारताच्या रिजनमध्ये 2004 पासून सुरुवात झाली बघा. इंडो सीमध्ये नाव देण्यास प्रधान किती देश देतात, तर 8 देशात 8 देश हे नाव आपल्याकडे देतात. 64 नावाची सूची तयार करण्यात आली बघा 8 देशांनी. आणि 2013 साली अशी घटना घडली होती की काहींच्या भावना दुखावल्या होत्या, महासेन नावावरून त्याचं नाव बदलून VRU नाव ठेवलं होतं. हे महत्त्वाचे देण्यात ठेवा, कारण हा क्वेश्चन विचारू शकते येणाऱ्या मेगा भरती किंवा बघा. आता विचारू शकतात वायू कोण नाव दिलं, फॅनी नाव कोण दिलं, तर फॅनी बांगलादेशने नाव दिलं, वायू हे भारताने नाव दिलं, हे तुम्हाला माहीत पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला MPSC नोटला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, आणि इतर व्हिडिओसुद्धा पहा, कारण खूप महत्त्वाचे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेले आहेत. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.